अमेय खोपकर जी आपल्या सोबत जोडले गेले आहेत। अमेय जी, मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टी या बातमीने हादरून गेली आहे, नितीन देसाई यांनी आत्महत्या केली आहे। माझ्याकडे खरं म्हणजे त्यांच्याकडे श्रद्धांजली वाहण्या व्यतिरिक्त माझ्या शब्दाने त्यांच्यासाठी काही बोलायला, आता माझा त्यांच्याशी रेग्युलर संपर्क होता, काही महिन्यांपूर्वी त्यांच्या मुलीचं लग्न होतं तेव्हा ते पत्रिका द्यायला आले होते, माझ्यासोबत ते राजसाहेबांच्या घरी आले होते पत्रिका द्यायला, आणि ते इंडी स्टुडिओलाच लग्न होतं मुलीचं, राजसाहेब देखील लग्नाला आले होते, आणि एवढा मोठा कला दिग्दर्शक आणि एवढा मोठा माणूस, चांगला माणूस, ज्यांनी मराठी माणसाची अभिमान होता त्यांच्याबद्दल, मला माझ्याकडे खरंच शब्द नाही त्यांना त्यांच्याबद्दल बोल त्यांच्याबद्दल आत्ता श्रद्धांजली देण्याव्यतिरिक्त बोलायला, पण मी मनसेतर्फे मनसे चित्रपट सेनेकडनं त्यांना मी आदरांजली व्यक्त करतो, आणि जे झालं ते खरंच फार वाईट झालं, का झालं काय काय काहीच कळत नाही का असं झालं तर, पण जे झालं ते अत्यंत दुःखदायक आणि वाईट आहे। काय स्ट्रेस होता त्यांना, काय होत, कधी त्यांनी एवढ्या वेळ बोलणं व्हायचं पण कधी त्यांनी बोलून देखील दाखवलं नाही, त्यांचे आता दोन मोठे प्रोजेक्ट पण देखील सुरू होणार होते, त्यासाठी देखील माझं त्यांचं रेग्युलर बोलणं व्हायचं त्या प्रोजेक्ट संदर्भात, मी त्यांना काही माणसं देखील दिली होती की बाबा यांना घ्या, ही चांगली माणसं आहेत, हे तुमचं बजेट वाईज तुमचं काम करतील, आणि कधी त्यांनी शब्द खाली पडू दिला नाही, मराठी माणसाला नेहमी त्यांनी सातत्याने पुढे हे केलं, कला दिग्दर्शकांना नेहमी त्यांनी वाव दिलेला आहे, त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, मला कळत नाही स्पीकलेस म्हणजे माझ्याकडे बोलायला शब्द नाहीत, मी फक्त माझ्या पक्षाकडनं आणि चित्रपट सेनेकडनं मी त्यांना आदरांजली व्यक्त करतो। नक्कीच, धन्यवाद अमेयजी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।